वेलकम टू रश्मीज रसोई हॉटेल स्टाईल। आज आपण क्रिस्पी असे हे चना कोळीवाड्याची रेसिपी बघणार आहोत। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राइब करा। स्टार्टर्ससाठी चना कोळीवडा बनवण्यासाठी आपण हे काबोळी चणे रात्रभर पाण्यात भिजत ठेवलेले, नंतर तळायसाठी तेल यूज करणार आहोत। अर्धा कप कॉर्नफ्लोअर, कारण का हे पाव किलो चणे आपण भिजत ठेवलेले। पाव कप मैदा वापरणार आहोत। 2 टेबलस्पून चण्याचं पीठ, 2 चमचे आलं लसूण पेस्ट, 1 टेबलस्पून आपला हा घरचा कोळी मसाला आहे तो यूज करणार आहोत। अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना जिरा पूड, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, थोडेसे दालचिनीचे तुकडे, चवीप्रमाणे मीठ आणि हा रेड कलर घेतलाय, टोटली ऑप्शनल आहे हा कलर। आणि ह्या लसणाच्या पाकळ्या थोड्याशा आपण यूज करणार आहोत। सर्वात आधी हे भिजवून स्वच्छ धुतलेले छोले आहेत हे आपण कुकरच्या भांड्यात काढून घेऊया आणि ह्याच्यामध्ये चांगला फ्लेवर येण्यासाठी हे दालचिनीचे तुकडे आहेत 2 ते ॲड करते आणि थोडंसं चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत। आता कुकरला मी ह्याच्या 2 शिट्ट्या काढून घेते। हाय फ्लेमवरच आपण छान ह्याला 2 शिट्ट्या काढून घेऊया। कुकरच्या 2 शिट्ट्या आपण काढून घेतल्यात। तुम्हाला दाखवते मी चणा किती शिजलेला हवा ते। हे बघा, खूप स्मॅश पण नाही करायचं आहे, म्हणजे असं हाताने प्रेस केला तर आतून तो शिजलेला हवा आपल्याला। आता हे पूर्ण छोले आपण गाळून घेणार आहोत, म्हणजे थोडंही पाणी नाही ठेवायचं यात। हे असं स्टेनर घेतलं, ह्याच्यामध्ये आपण हे छोले काढून घेणार आहोत, म्हणजे पूर्ण पाणी त्याचं निघून जाईल। आता हे साईडला ठेवून घेऊया आपण, म्हणजे थोडेसे गार पण होतील ते। छोले आपण थोडे गार करत ठेवले तोपर्यंत ह्या बोलमध्ये आपण तेल घेणार आहोत। 2 टेबलस्पून एवढं तेल घ्यायचं आहे। तेल घेतल्यानंतर हा आपला कोळी मसाला आहे, मी स्पेशली हे छोल्यांसाठी वापरलाय, कारण का नावच आपलं चना कोळीवाडा आहे म्हणून। हा ॲड करूया। नंतर ही काश्मीरी मिरची पावडर, गरम मसाला, हळद, धना जिरा पूड, आमचूर पावडर, आलं लसूण पेस्ट घेते मी 2 चमचे, चवीप्रमाणे मीठ ॲड करूया आणि फूड कलर टोटली ऑप्शनल आहेत। जर तुम्हाला अगदी हॉटेल स्टाईल आवडत असेल तर तुम्ही ॲड करा, नाहीतर घरी बनवणार असाल तर नाही केलं तरी चालू शकते। मी अगदी थोडासाच हा फूड कलर ॲड करते, 2 पिंच एवढाच मी फूड कलर ॲड केलाय। आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत। हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपण मिक्स करून घेतलेत व्यवस्थित। आता ह्याच्यामध्ये अर्धा कप आपण हा कॉर्नफ्लोअर घेतलाय तो ॲड करूया आणि थोडासा कॉर्नफ्लोअर मी बॅलन्स ठेवते, म्हणजे जर बॅटर कधी कधी पातळ वगैरे होतं मग वरून आपल्याला त्याच्यावर स्प्रिंकल करायला हा यूज होतो। नंतर पाव कप आपण यात मैदा घेणार आहोत। पाव कप म्हणजे जवळपास 3 टेबलस्पून एवढा मैदा होतो। 2 टेबलस्पून हे बेसनचं पीठ किंवा चण्याचं पीठ। आता ह्यात आपण थोडंसंच पाणी घालणार आहोत आणि मग त्याची कन्सिस्टन्सी मी दाखवते तुम्हाला। व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपण मुगाची भजी करतो नाही का, त्याची कशी कन्सिस्टन्सी असते तेवढं घट्ट किंवा तेवढी त्याची थिकनेस आपल्याला ठेवायची आहे। थोडं थोडं पाणी ॲड करून मी हे व्यवस्थित मिक्स करून घेते।
हे बघा, आपण हे बॅटर व्यवस्थित तयार करून घेतलंय। त्याची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला दाखवते। भजीला पीठ आपण करतो ना त्याच्यापेक्षाही घट्ट ह्याची कन्सिस्टन्सी आहे। आता हे गार झालेले जे छोले आहेत ते आपण यात ॲड करणार आहोत। यातला दालचिनीचा तुकडा मी काढून घेते। आता हे व्यवस्थित ह्या बॅटर मध्ये आपल्याला कोट करून घ्यायचे आहेत। आणखीन एक टिप देते, जर तुम्ही घरातच खायला बनवणार असाल तर खरंच फूड कलर अजिबात यूज करू नका। काश्मीरी मिरची पावडरनी देखील ह्याला छान रंग येतो। हे बघा, हे छोले व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलेत। आता ह्याच्यावर आपण थोडंसं कॉर्नफ्लोअर भुरभुरणार आहोत, म्हणजे जेव्हा आपण तेलामध्ये हे छोले आपण सोडू तेव्हा व्यवस्थित त्याचं बॅटर लागलं राहील। म्हणून मी अगोदरच हे थोडंसं कॉर्नफ्लोअर बॅलन्स ठेवलेलं। हे बघा, छोले व्यवस्थित आपण कोट करून घेतलेत। हे थोडं 5 मिनिटं असंच रेस्ट करायला ठेवूया आणि तोपर्यंत आपण तेल गरम करत ठेवणार आहोत। तेल छान गरम झालंय। गॅसची फ्लेम मी आता मीडियम वर करून घेतली आहे आणि एक एक करून आपण हे कोट केलेले छोले ॲड करणार आहोत तेलावर। तुम्ही एकत्र पण टाकू शकता, पण मग ते एकामेकांना चिकटले जातात, त्यामुळे मी असंच ह्या बॅटर सगट एक एक छोला तेलावर सोडते। थोडे थोडे करून आपण ह्या कढईमध्ये हे छोले सोडलेत। आता गॅसची फ्लेम मी पुन्हा हाय वर करते, कारण का छोले तेलात सोडताना गॅसची फ्लेम मी मीडियम वर केलेली। आता हे बघा, ह्याला आपण कंटिन्यू स्टर करायचं आहे। किती सुंदर असे हे छोले दिसतायत। हाय टू मीडियम फ्लेम वर कंटिन्यू स्टर करत हे आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत। हे बघा, 4 ते 5 मिनिटं झालेत। मीडियम टू हाय फ्लेम वर कंटिन्यू स्टर करत आपण ह्याला व्यवस्थित फ्राय करून घेतले आणि कलर पण बघा किती सुंदर रंग आलाय। आता ह्या स्टेनर मध्ये मी हे सर्व फ्राय केलेले छोले काढून घेते। पूर्ण तेल व्यवस्थित आपण निथळून घेणार आहोत आणि हे बघा, थोडे पण हे ऑइली झालेत नाही, तुम्ही बघू शकता कसे सुंदर दिसतात। आता हे आपण एका बाजूला ठेवूया आणि पुन्हा गॅसची फ्लेम मीडियम वर करून उरलेले छोले देखील आपण किंवा उरलेले हे चणे देखील आपण असेच तळून घेणार आहोत। थोडे थोडे करून सर्व हे आपले चणे फ्राय करून झालेत। ह्या प्लेटमध्ये काढून घेते मी। आणि हा जो लसूण आपण घेतलाय, हा बघा, मगाशी मी स्टार्टिंगलाच तुम्हाला हा लसणाच्या पाकळ्या दाखवलेल्या, थोडीशी ती ग्रेव्ही ह्याला ना अशी चोळून घ्यायची आहे, म्हणजे अगदी पांढरा शुभ्रा दिसत नाही आणि खाताना पण छान फ्लेवर येतो। ते बॅटर थोडंसं ह्याला चोळून घेतल्याने। आता हा लसूण देखील आपण तेलावरच सोडणार आहोत आणि छान कुरकुरीत असा फ्राय करून घेणार आहोत। लसूण आवर्जून यूज करा, लसणाने खूप छान टेस्ट येते छोले खाताना। लसूण पण छान गोल्डन ब्राउन होईपर्यंत आपण हाय फ्लेम वर तळून घेतलाय। आता हा पण या स्टेनर मध्ये मी काढून घेते। हे बघा, लसणाला क्रॅक गेली म्हणजे आपला लसूण छान फ्राय करून झालाय। आता हे रेडी झालेला आपला चना कोळी वडा आपण सर्विंग बोल मध्ये सर्व करणार आहोत। सुंदर असा तयार झालेला चना कोळी वडा आपण ह्या सर्विंग बोल मध्ये सर्व करून घेतोय। हे बघा, तुम्हाला आवाजावरनच कळत असेल का किती छान क्रिस्पी असे आपले हे चना कोळी वडा तयार झालेत। स्टार्टर्स म्हणून तुम्ही ही रेसिपी घरी ट्राय करू शकता। तुम्हाला पण जर मी बनवलेले हे चना कोळी वड्याची रेसिपी आवडली असेल
तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही रेसिपी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे चना कोळी वडा कसं झालंय ते। जर तुम्हाला मी बनवलेला हा चना कोळी वडा आवडला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।